ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। कोकणी कलावंतांचीच भूमी आहे। मराठी रंगभूमी गाजवणारे अनेक दिग्गज कलावंत हे कोकणातलेच आहेत। कोकणचा महाडान्सर या स्पर्धेत सहभागी झालेल्या अनेक युवा कलावंतांमध्ये प्रचंड कौशल्य आणि टॅलेंट असून त्यांना माझ्याकडून हवं ते सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही कोकणचा महाडान्सर या स्पर्धेचे परीक्षक आणि सुप्रसिद्ध अभिनेते संतोष जुवेकर यांनी दिली। कुठला बघा नाही तो फिर इतना जोर से काय कुछ ला रहा है? स्टाइल है बाबू भैया, राजू का स्टाइल। ये बाबूराव का स्टाइल है। कॉम्पिटिशन मध्ये नाही आहेत, हे असते तर मला वाटतं की पुढच्या 10 राऊंडची गरज पण तुम्ही खरंच वेडे आहात। सुपर कमाल हॅट्स ऑफ, फुल्ली एंटरटेनमेंट कम्प्लीट। बराच वेळचा थकवा गेला, मला वाटतं आता 15 मिनिटाचा ब्रेक नको, कंटिन्यू करूया। अरे तुम्ही कुठे प्रयत्न केला असेलच नक्की, पण मी प्लीज तुम्हाला कळकळीने सांगतो, डान्स इंडिया डान्स किंवा हे जे कॉम्पिटिशन्स आहेत तिकडे जा। आपल्या कोकणातली माती काय धुवाधार आहे ना, तिकडे कळू दे, प्लीज जा। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍप वर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ऍप।